एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल। तर बघू शकतो मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्यावरती इथे व्हिडिओ येत आहे। जवळपास मित्रांनो 2 ते 3 महिन्यानंतर आपल्यावरती इथे व्हिडिओ येत आहे। त्याचं कारण असं मित्रांनो, जे आपलं बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचे जे चॅनल आहे त्यावरती आपण जास्त ऍक्टिव्ह होतो, त्यामुळे मित्रांनो ज्या चॅनलकडे आपण थोडं दुर्लक्ष झालं होतं। बट मित्रांनो आजपासून तुम्हाला चॅनलवरती रेग्युलर इथे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत। तर मित्रांनो बघू शकतो, जे सध्या फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती इथे आले असतात, जे आपल्या इथे सध्या बॅनर एडिटिंगचे जे सबस्क्रायबर आहेत, तुम्ही फर्स्ट टाइम इथे आले असाल व्हिडिओच्या लिंकवरती क्लिक करून, तर मित्रांनो तुम्हाला सांगून देतो की हे एक आपलं स्टेटस एडिटिंगचे चॅनल आहे आणि या चॅनलवरती मित्रांनो आपण स्टेटस एडिटिंगचे जे व्हिडिओ इथं पाहत असतो। आणि मित्रांनो जे आजपासून मी असं विचार केला की आपण या चॅनलवरती जे फुल स्क्रीन जे व्हिडिओ इन्व्हिडिओचे जे व्हिडिओ असतात ते सुद्धा मी इथे अपलोड करणार। आणि मित्रांनो तुम्हाला सुद्धा माहिती आहे काइनमास्टरमध्ये मित्रांनो जो फुल स्क्रीनचा जो रेशो असतो, जो आपण स्टेटसला अपलोड करतो, तो रेशो तिथे सपोर्ट करत नाही। त्यासाठी मित्रांनो जे आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इन्व्हिडिओचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशनमध्ये इथं बनवणार आहोत। कारण मित्रांनो अलाइट मोशनमध्ये एक बेनिफिट असं भेटते की जे फुल स्क्रीनचे जे व्हिडिओ असतात मित्रांनो त्याची क्वालिटी तर कमी होत नाही। आपण जर काइनमास्टरमध्ये फुल स्क्रीनचा जो व्हिडिओ केला तर मित्रांनो जे यातले जे इमेजेस असतात ते ऑटोमॅटिकली इथं फाटून जातात। बट मित्रांनो मी अलाइट मोशनमध्ये जेव्हा तुम्ही व्हिडिओ करता तेव्हा इथे तुमची कोणतीच म्हणजे व्हिडिओची जी क्वालिटी आहे त्याची मित्रांनो तुमची व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते जर डिक्रीज होत नाही। त्यामुळे मित्रांनो मी इथं अलाइट मोशनचं इथे यूज करणार आहोत। आणि तुम्ही सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला अशाच प्रकारचे स्टेटस एडिटिंगचे आणि व्हिडिओ इन्व्हिडिओचे जे व्हिडिओ असतात ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण व्हिडिओ इन्व्हिडिओचा केलेला आहे आणि अशा प्रकारचे तुम्हाला भरपूर व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील। त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि स्पेशल फुल स्क्रीन व्हिडिओ इन्व्हिडिओचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील। त्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। आणि मित्रांनो तुम्हाला या चॅनलवरती जे फुल स्क्रीन व्हिडिओचे इन्व्हिडिओचे जे व्हिडिओ असतात ते पाहायला मिळतील। त्यासोबत मित्रांनो जे ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगचे जे व्हिडिओ असतील ते सुद्धा तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतील। त्यासाठी या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो जे आपण काइनमास्टरमध्ये जे फुल स्क्रीनचे इथे व्हिडिओ बनवू शकत नाही, म्हणजे जे स्टेटसला आपण अपलोड करत असतो फुल स्क्रीनचे व्हिडिओ ते आपण या चॅनलवरती बघत जाऊ। आणि मित्रांनो जे पूर्ण एडिटिंग राहते इथे हे आपण अलाइट मोशनमध्ये करत असतो। आणि मित्रांनो अलाइट मोशन एकदम सिंपल ॲप्लिकेशन आहे आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही अलाइट मोशनमध्ये एकदम इझिली करू शकता। आणि मित्रांनो त्या चॅनलवरती आपण जे काइनमास्टरवरती जे व्हिडिओ इन्व्हिडिओचे व्हिडिओ असतात ते सुद्धा इथे बघत असतो। आणि मित्रांनो या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। या चॅनलवर तुम्हाला यानंतर जे व्हिडिओचे फुल स्क्रीनचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतील। त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला नेहमी सपोर्ट करा। आणि मित्रांनो या व्हिडिओचे पूर्ण ट्युटोरियल आहे हे आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे। बट मित्रांनो त्या अगोदर या व्हिडिओसाठी जे तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टी लागणार आहेत ते म्हणजे मित्रांनो टेक्स्ट एडिटिंग। म्हणजे तुम्हाला माहित असेल मित्रांनो जे आपण इथे अध्याय जे नर्दोचे नाव इथे ऍड केलं, त्यानंतर मित्रांनो जे व्ह्यू अवस्थेवर झालं, अशा प्रकारचे जे टेक्स्ट आहेत हे तुम्हाला तयार करता आले पाहिजे, तरच तुम्ही अशा प्रकारचा जबरदस्त व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता। त्यासाठी मित्रांनो या व्हिडिओचे जे ट्युटोरियल आहे हे आपल्या चॅनलवरती 2 ते 3 दिवसानंतर येणार आहे। कारण मित्रांनो उद्या आपल्या चॅनलवर त्या व्हिडिओमधलं जे PLP मी फाईल तुम्हाला देणार आहे त्या PLP फाईलचा यूज करून मित्रांनो तुम्ही टेक्स्ट एडिट करू शकता। म्हणजे मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अशा प्रकारचे जे टेक्स्ट असतात, जे व्हिडिओचे जे टेक्स्ट असतात हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कसे तयार करू शकता। म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तिथं टेक्स्ट तयार केलं आहे तेच टेक्स्ट मी तुम्हाला समजून सांगणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कसे बनवू शकता। तशा प्रकारचे जे टेक्स्ट तुम्हाला तयार करता आले तरच तुम्ही अशा प्रकारचा जबरदस्त व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता। त्यासाठी मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये या टेक्स्ट एडिटिंगचा व्हिडिओ येणार आहे। त्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला PLP फाईल दिली आहे आणि PLP फाईलचा यूज करून मित्रांनो तुम्ही एका क्लिकमध्ये जे टेक्स्ट आहे हे तुम्ही चेंज करू शकता आणि तुम्हाला जे टेक्स्ट हवं आहे ते टेक्स्ट तुम्ही तयार करू शकता। आणि मित्रांनो टेक्स्ट एडिटिंगचा जो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर या व्हिडिओचं पूर्ण ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती येऊन जाईल। म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट तयार करता आले, म्हणजे टेक्स्ट तुम्हाला तयार करताच येतील, कारण मित्रांनो मी तुम्हाला PLP फाईल दिली आहे
आणि त्या PLB फाईलचा यूज करून तुम्ही खूप जबरदस्त टेक्स्ट तुमच्या मोबाईलमध्ये तयार करू शकता। त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल आपण बघूया आणि मित्रांनो खूप सिंपल इझी स्टेप सांगितले आहेत आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तुम्ही एकदम इझिली बनवू शकता। फक्त मित्रांनो या व्हिडिओचे पूर्ण ट्युटोरियल आज आपण याच्यासाठी अपलोड केलं नाही, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सांगितलं असतं तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता। म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण टेक्स्ट एडिट करून दाखवलं असतं, त्यानंतर मित्रांनो पूर्ण विडिंगचा व्हिडिओ केला असता, तर जवळपास मित्रांनो हा व्हिडिओ जवळपास झाला असता 40 मिनिटाचा। त्यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओचे 2 पार्ट केले। म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला अगोदर टेक्स्ट एडिटिंग सांगणार आहे कशी करायची, त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल देणार आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे टेक्स्ट तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता आणि अशा प्रकारचा सेम व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता। त्यासाठी मित्रांनो या व्हिडिओचे आपण 2 पार्ट केले। उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला टेक्स्ट एडिटिंग कसं करतो ते समजून जाईल आणि परवाच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल मी देणार आहे। त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अजूनपर्यंत मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे जबरदस्त आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती इथे पाहायला मिळतात। त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो तुम्हाला जर एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय करतो। त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो एवढा तिथे मॅसेज जास्त असल्यामुळे तुम्हाला रिप्लाय थोडा लेट मिळेल, पण तिथे तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल। त्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो हा जो सीझन आहे हा सध्या लग्नाचा सीझन आहे, म्हणजे हा वेडिंगचा सीझन आहे। जर तुम्हाला या सीझनमध्ये जर तुम्हाला भरपूर मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, कारण मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण डेली इथे मटेरियल सेंड करत राहतो। त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा। टेलिग्राम चॅनलचे जे लिंक आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील। त्यावर मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता। व्हॉट्सअप ग्रुपचे जे लिंक्स आहे ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। त्यासाठी मित्रांनो आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा। तर चला मित्रांनो भेटूया उद्याच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये। तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।